जय महाराष्ट्र भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आता सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. आणि अजून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर लवकर जॉईन करा. तुमची लायकी तेव्हाच कळली जेव्हा आमची लायकी काढण्यासाठी तुम्ही दुसऱ्याचे पाय धरले. अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला VN ॲपची गरज पडणार आहे. VN ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे व तुम्ही डाउनलोड देखील करू शकता प्ले स्टोअरवरनं. तर सर्वात पहिले आपलं VN ॲप ओपन करायचं आहे. VN ॲप ओपन केल्यानंतर खाली प्लस आयकॉन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. न्यू प्रोजेक्टवरती सिलेक्ट करून फोटोजवर जायचे आणि तुम्हाला दिलेले फोटोज तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर खाली राईटचं ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि इथे म्युझिकचं साईन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून म्युझिकवरती जाऊ. तुम्हाला दिलेले म्युझिक ॲड करून घ्यायचे आणि त्याच्यावरती बीट्सवरती बरोबर इमेजेस PNG ट्रिम करून घ्यायचे. PNG ट्रिम केल्यानंतर तुम्हाला इथे गॅलरी साईन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून व्हिडिओज अँड फोटोजवरती जाऊन तुम्हाला दिलेला एक व्हिडिओ घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ आलेला आहे. त्याच्यावरती खाली स्क्रोल करायचं आहे आणि फिलवरती क्लिक करायचं आहे आणि इथे ब्लेंडिंगवरती जाऊन लाईटनवरती क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. आणि इथे फर्स्ट प्लसचा साईन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून तिथे ब्लॅक टाकायचं आहे आणि थोडे पुढे जाऊन दुसऱ्या प्लस आयकॉनवरती तुम्ही इथे रोटेट टाकायचं आहे आणि सेकंड प्लस आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही रिझर्व टाकायचं आहे आणि ओके करायचं आहे. आणि थर्ड प्लस आयकॉनवरती येऊन तुम्ही झूम आउट क्लिक करायचं आहे आणि हा लास्टचा आलेला ब्लॅक स्पेस डिलीट करायचा आहे आणि हा लास्टचा PNG आपले सॉन्गचं बीट मार्कपर्यंत घ्यायचा आहे. जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत घेतल्यानंतर स्टार्टिंग लाईन एफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणि लास्टला यायचं आहे आणि इथं एक्सपांड दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून तो जितका लॉंग होईल तिथपर्यंत घ्यायचा आहे. डबल पुढील इमेजवरती येऊन एफेक्ट्सवरती जाऊन तुम्ही पेन डाऊनवरती घ्यायचं आहे, लॉंग करून घ्यायचं आहे आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा सेकंडवरती एफेक्ट्सवरती जायचं आहे आणि इथं जिलेट घ्यायचं आहे आणि पूर्ण याच्यावरती वाढून घ्यायचं आहे आणि लास्ट याच्यावरती तुम्ही एफेक्ट्सवरती जाऊन झूम आउट हा इफेक्ट घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. आणि शॉर्टच्या PNG वरती तुम्ही एक्सपांड घ्यायचं आहे आणि जिथपर्यंत लॉंग होईल तिथपर्यंत घ्यायचं आहे आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा एक मधात स्प्लिट करायचं आहे. पुन्हा तिथे एफेक्ट्सवरती जाऊन लास्टला यायचं आहे, स्पेन डाऊनवरती क्लिक करायचं आहे आणि जिथपर्यंत होईल तिथपर्यंत स्पेन डाऊन घ्यायचं आहे आणि राईटवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता स्टार्टिंगला येऊन आपला व्हिडिओ चाललेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक देखील करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा झाला आहे. तुम्ही अजून आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे.
आपला व्हिडिओ पूर्णपणे एक्सपोर्ट झालेला आहे. इथे सेव्ह टू अल्बम